हाय फ्रेंड्स, अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज अनिकाज किचनमध्ये खूप छान टेस्टी असा मशरूम पुलाव बनणार आहे. तर चला मग अनिकाज किचनमध्ये. टेस्टी असा हा मशरूम पुलाव तुम्ही पाहू शकता. खूप छान टेस्ट झालेली आहे. एक कप बासमती राईस घेतला आहे. पुलाव राईस आहे हा. ह्याला आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 30 मिनिटं आपण ह्याला तांदूळाला भिजत घालायचं आहे. स्वच्छ धुवून मशरूम घेतले आहे. या मशरूमाचे आपण 4 तुकडे करून घ्यायचे आहे. एकदम बारीक तुकडे पण नाही करायचे. एका मशरूमाचे 4 तुकडे करून घेऊ. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये 1 कढीपत्ता, 1 कर्णफूल, 1 भेंडी विलायची, कलमी आणि 3 विलायच्या आणि 3 लवंग घेतले आहे. हे आपण घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. हा कांदा घालून घ्यायचा. कांद्याला 2 ते 3 मिनिटं आपण भाजून घेऊ. चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे. कांदा आता छान भाजून झाला आहे. एकदम मऊ झाला आहे. आता रंग पण चेंज झाला आहे त्याचा. आता त्याच्यामध्ये 1 मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे. हा टोमॅटो घालून घेऊ आणि याच्यामध्ये 2 हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची घालून घेऊ आणि हा थोडासा नरम होईपर्यंत, टोमॅटो नरम होईपर्यंत आपण याला 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचे आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान भाजून झाले आहे. याच्यामध्ये थोडंसं पुदिना घालते मी. तुम्हाला आवडत असेल तर जास्ती घाला. थोडीशी कोथिंबीर आणि पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, बिर्याणी मसाला 1 चमचा घालायचा आहे. कोणत्याही कंपनीचा घेतला तरी चालेल. आणि तुम्हाला जर तिखट आणखी पाहिजे असेल तर थोडंसं पाव चमचा तिखट घालत आहे मी. आणि हे सर्व छान भाजून घ्यायचं. याला पण आपण स्लो गॅसवर 2 मिनिटं भाजून. मसाले आता छान सर्व भाजून झाले आहे. मस्त सुगंध सुटला आहे. तेल पण बाजूनी सुटायला लागलेलं आहे. आता आपण हे मशरूम जे चिरून घेतले होते हे मशरूम घालून घेऊ याच्यामध्ये. नंतर आपण हे जे बासमती तांदूळ भिजत घातले होते हे तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये 1 कप आपण तांदूळ घेतले होते तर मी 1.25 कप गरम पाणी घेत आहे. हे गरम पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊ. गरम पाणी घातल्यामुळे छान फुलतो, त्याच्यामुळे गरम पाणीच घालायचं. आणि नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तुपामुळे खूप छान टेस्ट येते. नंतर आपण याला झाकण लावून स्लो गॅसवर शिजवत ठेवायचं आहे 5 मिनिटं. पुलाव रेडी आहे का आपण आता चेक करू. वा, मस्त सुगंध सुटला आहे आणि किती छान झाला आहे. एकदम मोकळा मोकळा तांदूळ झाला आहे. तुम्ही पाहू शकता. असा हा आपला पुलाव रेडी आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.
माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असा हा टेस्टी मशरूम पुलाव.